स्तोत्र। श्री गणेशाय नमः। श्री व्यंकटेशाय नमः। ओम नमो जिहेरंबा सकळादितू प्रारंभा। आठवोनी तुझी स्वरूप शोभा वंदन भावे करीतसे। नमन माझी हंसवाहिनी वाग्वरदे विलासिनी। ग्रंथ वदावया निरूपणी भावार्थ खाणी जया माझी। नमन माझे गुरुवर्या प्रकाशरूपा तू स्वामिया। स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया जेणे श्रोतया सुख वाटे। नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना। सकळ श्रोतया साधुजना नमन माझे साष्टांगी। ग्रंथ ऐका प्रार्थना शतक महादोषांसी दाहक। तोषुनिया वैकुंठ नायक मनोरथ पूर्ण करील। जय जयाजी व्यंकटरमणा दया सागरा परिपूर्णा। परन ज्योती प्रकाश गहना करीतो प्रार्थना श्रवण कीजे। जननी परी त्वाम पाळिले पितया परी त्वाम सांभाळिले। सकळ संकटांपासूनी रक्षिले पूर्ण दिधले प्रेमसुख। हे अलौलिक जरी मानावे तरी जग हे सृजिले आघवे। जनक जननीपण स्वभावे सहज आले अंगासी। दीननाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी। प्रेम दिधले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या। आता परिसावी विज्ञापना कृपाळुवा लक्ष्मीरमणा। मज घालोणी गर्भाधाना अलौलिक रचना दाखविली। तुझ न जाणता झालो कष्टी आता दृढ तुझे पायी घातली मिठी। कृपाळुवा जगजेठ्ठी अपराध पोटी घाली माझे। माझिया अपराधांच्या राशी भेदोनी गेल्या गगनासी। दयावंता हृषिकेशी आपुल्या ब्रिदासी सत्य करी। पुत्राचे सहस्रापराध माता काय मानी तयाचा खेद। तेवी तू कृपाळू गोविंद माय बाप मज लागी। उडदान माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे। कुचलिया वृक्षांची फळे मधुर कोठोनी असतील। अराटिला लागी मृदुता कोठोनी असेल कृपावंता। पाषाणासी गुल्मलता कैशिया परी फुटतील। आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडिलो पाही। आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित। समर्थांचे घरीचे श्वान त्यासी सर्वही देती मान। तैसा तुझा म्हणवितो दीन हा अपमान कवणाचा। लक्ष्मी तुझे पायांतळी आम्ही भिक्षेसी घालोणी झोळी। येणे तुझी ब्रिदावळी कैशी राहिल गोविंदा। कुबेर तुझा भांडारी आम्हा फिरविसी दारोदारी। यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पै आला। द्रौपदीसी वस्त्रे अनंता देत होतासी भाग्यवंता। आम्हा लागी कृपणता कोठोनी आणिली गोविंदा। मायेवेची करुणी द्रौपदी सती अन्ने पुरविली मध्यरात्री। ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे। अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदीशा। कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझ नये। अंगीकारी या शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुर वचनी। अंगीकार केलया झणी मज हातींचे न सोडावे। समुद्रे अंगीकारिला वडवानळ तेणे अंतरी होतसे विव्हळ। ऐसे असोनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने। कूर्मे पृथ्वीचा घेतला भार तेणे सोडिला नाही बडवार। एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्याचा अंगीकार पै केला। शंकरे धरिले हाळाहाळा तेणे नीळ वर्ण झाला गळा। परी त्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा। माझिया अपराधांच्या परी वर्णिता शिणली वैखरी। दृष्ट पतित दुराचारी अधमाहुनी अधम। विषयासक्त मंदमती आळशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी। सदा सर्व काळ सज्जनांशी द्रोह करी सर्वदा। वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनांसी निष्ठुर। सकळ पामरान माझी पामर व्यर्थ बळवार जगी वाजे। काम क्रोध मदमत्सर हे शरीर त्यांचे बिढार। कामकल्पनेसी थार दृढ येथे केला असे। 18 भार वनस्पतींची लेखणी समुद्र भरला मशी करुनी। माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती। ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शारंग धरा। तुवा अंगीकारिला गदाधरा कौण दोष गुण गणील। नीच रतलिया रायाशी तिसी कोण म्हणेल दासी। लोह लागता परिसासी पूर्वा स्थिती मग कैची। गावीचे होते लेंड वोहळ गंगेसी मिळता गंगाजळ।
काग विष्ठेचे झाले पिंपळ, तयांसी निद्य कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अवहेर, समर्खे न केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊनिया गदा. करी माझ्या कर्माचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझिया नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिवल दहन. तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहे माझी मती. हेची मागतो पुढत पुढती, परंज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तयान माझी अति सुगमे. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्नना अनंता केशवा. संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ते. पद्मनाभा दामोदरा, प्रकाशगहना परात्परा. आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा. कृष्णा विष्णो ऋषिकेशा, अनिरुद्ध पुरुषोत्तमा परेशा. नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा. सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ते. गुणातीता गुणज्ञा, निजबोधरूपा निमग्ना. शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा, भयकृत भयनाशना गिरिधरा. दृष्ट दैत्य संहारकरा, वीर सुखकरा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैराग्यरागा. मधुमुर दैत्य संहारकरा, असुरमर्दना उग्रमूर्ते. शंख चक्र गदाधरा, गरुड वाहना भक्तप्रियकरा. गोपी मनरंजना सुखकरा, अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधार्या, जगद्व्यापका जगद्वर्या. कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा. भक्त कैवार्या गुणाधामा, पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवी दास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश. स्मरता हृदयी प्रगटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौलिक स्थिती. आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर. सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्मे. सुरेख सरळ अंगोळिका, नखे जशी चंद्ररेखा. घोटी व सुनील अपूर्व देखा, इंद्र निळाचिये परी. चरणी वाळे घागरिया, वाकी वरत्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाचिये परी. गुडघे मांडिया जानुस्थळ, कटीतटी किंकिणी विशाळ. खालते विश्वम उत्पत्तीस्थळ, वरी झळाळे सोनसळा. कटिवरते नाभिस्थान, जेथोणी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवल्ली शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहुनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख, विद्युल्लतेचिये परी. हृदयी श्री वत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान. तया वरते कंठस्थान, जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ, नखे चंद्रापरिस तेजाळ. शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पराचिये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे. कंठे लेईली आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावरते मुखकमळ, हनुवट्टी अत्यंत सुनील. मुख चंद्रमा अतिनिर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरान माझी दंतपंक्ती, जिव्हा जशी लावण्य ज्योती. अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखित दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकटवले, बरवेपण शिगेसी आले. दोन्ही पातयांनी धरिले, तेज नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनीला, कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलौलिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कुरळ अलौलिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्याची दाटी.
त्यावरी मयूर पिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवादिदेव, गुणातीत वासुदेव. माझी या भक्तीस्तव, सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगत जेवना अधोक्षजा. आर्ष भावार्थ हा माझा, तुझं अर्पण केला असे. करुनी पंचामृत स्नान, शुद्धोदक वरी घालोन. तुझं करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रीत्यार्थ. गंधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य, फल तांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादी करून. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुनी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा. जय जयाजी हृदयवासिया रामा, जगदुद्धारा जगद्गुरो. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा. जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठ नायका. जय जयाजी जगपालका, भक्तांसी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना. जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी. मज लागी देई ऐसा वर, जेने घडेल परोपकार. हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठण करी, त्यासी दुःख नसावे संसारी. पठण मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थियाचे व्हावे लग्न, धनार्थियासी व्हावे धन. पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत. पितृसेवेसी अत्यंत रत, जायसी चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्तां लागून. व्याधिष्टांची पीडा हरण, तत्काळ किजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठणे सरावा भोग. योगाभ्यासियासी योग, पठण मात्रे साधावा. दरिद्री भावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निष्पात. स्वभावावी वश समस्त, ग्रंथ पठणे करुनिया. विद्यार्थियासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी. पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणूनिया. अंती व्हावे मोक्ष साधसी दीजे मन, एवढे मागती वरदान. कृपानिधे गोविंदा, प्रसन्न झाला व्यंकटरमण. देवीदासासी दिधले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन. यथार्थ जाण निश्चयेसी, ग्रंथी धरोनी विश्वास. पठण करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश. क्षण एकन विसंबे, इच्छा धरुनी करील पठण. त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनीसी साधन. पठण एक मंडळ, पुत्रार्थियाने 3 मास. धनार्थियाने 21 दिवस, कन्यार्थियाने षण्डमास. ग्रंथ आदरे वाचवा. क्षय अपस्मार कुष्टादी रोग, इत्यादी साधने प्रयोग. त्यासी एक मंडळ सांग, पठणे करुनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करुनी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राचिया आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाचिया भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा. उचलोनिया स्वानंदकंदा, सुखी केले तयेवेळी. वत्साचे परी भक्तांसी, मोही पान्हावे धेनू जैसी. मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच्या परी घडलेसी. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालीसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझी. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषोनी वैकुंठ नायक. वर दिधला अलौकिक, जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भीद. हृदयी वसी परमानंद, अनुभव सिद्ध सकळांसी. या ग्रंथाचा इतिहास, भावी बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास, पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीसी उपदेशी कैलासनायक, पूर्णानंद प्रेमसुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटील वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी, शेषाद्री पर्वती उभा असी. देवीदास विनवी श्रोतया चतुरा,
प्रार्थना शतक पठण करा. जावया मोक्षाची या मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्र चित्ती एकांती, अनुष्ठान कीजे मध्यराती. बैसोनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रकटील. तेथे देह भावासी न रुरी ठाव, अवघा चतुर्भुज देव. त्याची चरणी ठेवोनी भाव, वरप्रसाद मागावा. इति श्री देवी दास विरचितम. श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.